तामिळनाडूच्या राजकारणात आता विजय पर्वाला सुरुवात झाली आहे। थलपती विजय यांनी तामिळनाडूचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे। चाहत्यांनी त्यावेळी एकच जल्लोष सुद्धा केलेला आहे। काँग्रेस व्हीसीके सह छोट्या पक्षांनी या नव्या सरकारला पाठिंबा दिलाय। तामिळनाडूच्या राजकारणात विजय पर्वाला सुरुवात झालेली आहे। तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी थलपती विजय हे आता विराजमान झालेले आहेत। स्टेडियमवर हा शपथविधी सोहळा पार पडला आणि यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांच्या चाहत्यांनी जनतेनं गर्दी केलेली होती। यावेळी काँग्रेसचे नेते राहुल गांधी सुद्धा उपस्थित होते। थलपती शपथ घेण्यासाठी उभे राहिले आणि त्यावेळी चाहत्यांनी एकच जल्लोष केला। Si Joseph Vijay Yanumnan. Si Joseph Vijay Yanumnan.